नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी उपवासाची झटपट भाजणी बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 1.5 वाटी वरीचे तांदूळ घेतलेत बघा, स्वच्छ साफ करून घ्यायचे, काय रेती खडे वगैरे काय असले तर करून घ्यायचे, पण 1.5 वाटी घ्यायचे। 1 वाटी राजगिरा आहे आणि 1 वाटी भरून गच्च शाबूस तांदूळ आहेत आणि 1 मोठा चमचा जिरे आहे। जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालतं। जर ह्या उपवासाच्या भाजणीला तुम्हाला जास्त प्रमाणात 1 किलोची जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला लगेच मी त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगेन। आणि हे जर रेसिपी जर तुम्हाला आवडली तर एक लाईक करा आणि कमेंट करा। कढई गरम करत ठेवलेली आहे, एकदम कडक गरम करायची आणि बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवर करायचं। जर तुम्ही फास्ट गॅसवर जर केलं तर ते करपलं तर आपले भाकरी म्हणा थालपीठ म्हणा चांगली लागणार नाही। त्यासाठी कढई जास्त गरम झाली की एकदम बारीक गॅस करा आणि बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा। एकसारखं हलवायचं, असं तुम्ही ठेवलं ना लय वेळ तरी पण एक खालून जळतं आणि एक तसंच राहतं, त्यासाठी एकसारखं आपण असं हलवत राहायचं। एकसारखं बघा मी 5 मिनटं एकदम बारीक गॅसवर हलवत आलेली आहे, कारण की कढई एकदम माझी गरम जास्त झाली होती, त्यामुळे बघा हे अशा कलरमध्ये भाजून घ्यायचं। आणि भाजायला लागलं की नाही त्याचा एक छान असा वास सुटतो आणि सफेद सफेद दिसल्यागत दिसतं, अजून सफेद दिसतं। तर हे बघा अशा पद्धतीत दिसतंय बघा। तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया। प्लेटमध्ये बघा काढून घेतलेले तर असा कलर आला पाहिजे म्हणजे भाजलं। जर तुम्ही जास्त लाल जर केलं ना तर ते चवीला छान लागत नाही बघा। तर साधारण कलर चेंज झाला आणि वास एकदा छान सुटतो ना की गॅस बंद करायचा आणि लगेच काढून घ्यायचं। गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा शाबूस तांदूळ। तर शाबूस तांदूळ जर भाजायला लागले की नाही तर फुगतात। तर बघा आता हे कसे फुगतात ते। तर एकसारखं हलवायचं, तुम्ही असं ठेवून देऊ नका, असं ठेवलं की नाही तर एक साईड जळते एक साईड तशीच राहते, त्यामुळे असं हलवत भाजायचं बघा। 1 मिनिट झालेत बघा, मी बारीक गॅसवर बघा भाजतला आलेले हलवत आलेले। तर बघा कसे तडतड आवाज येतो आणि आपले साबुदाणा फुगतात बघा, असे फुगले पाहिजेत आणि असे ठेवायचे नाहीत बघा, एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर एखादा खाली जळेल आणि एखादा तसाच राहील। तर बघा असे फुगतात बघा, असं करून हलवत राहायचं सारखं। बघा किती छान असे फुगलेले आहेत बघा। तर आता हे मी काढून घेते प्लेटमध्ये। बघा साबुदाणे कसे फुगलेले आहेत, ते पहिल्यापेक्षा मोठे झालेले आहेत, असे मोठे होतात बघा, फुटतात असे। म्हणून एकदा गॅस फास्ट केला की नाही, गरम झाले की बारीक करायचं। बारीक गॅसवर जेवढं तुम्ही भाजाल ना तेवढा छान कलर राहील आणि आपली भाकरी म्हणा थालपीठ म्हणा जे तुम्हाला काय आवडेल ते ह्याच्यामध्ये तुम्ही करू शकता। परत कढई गरम करायला ठेवलेली आहे आपण वतून घेतल्यानंतर, तर गॅस बारीकच करणार आहे कारण कढई गरमच आहे ती। त्याच्यामध्ये बघा हे राजगिरा थोडा टाकायचा कारण तो चांगला फुलतो आणि त्याला एक असं बघा कॉटनचं घ्यायचं बघा, फुलायला लागलं आणि गॅस एकदम आपला बारीक आहे, असं कॉटनचं पडकं घ्यायचं बघा, असं धरायचं आणि असं हलवत राहायचं म्हणजे ते छान अशा होतात बघा। एकसारखं हलवायचं, जर तुम्ही असं मोकळं जर केलं ना तर ते उडून सगळं आपल्या किचनमध्ये होईल, त्यासाठी बघा असं फिरवत राहायचं। एकदम मस्त अशा फुगतात बघा। जर तुम्ही फास्ट गॅस केला की नाही तर जळून जातील, मग त्याची भाकरी म्हणा थालपीठ म्हणा चांगलं लागत नाही। किंवा तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू वगैरे बनवायचे असतील, काही जी बनवायचं असेल तर बघा असं एकदा कढई गरम झाली की बारीक गॅसवर बघा किती हे करतात, अशा लह्या छान असं होतात। पण एकसारखं हलवायचं आपलं, हे असं फडकं घ्यायचं मोठं, जे तुमच्याकडं कोणतं पण असेल, कॉटनचं घ्या फक्त। बघा किती मस्त झालेले आहेत। गॅस बघा मी बंद करून टाकलेला आहे कारण हे जे थोडंसं राहतं बघा खाली तर ते पण आपलं जळून जाईल, मग त्यासाठी बघा मी गॅस बारीक केला। तर बघा किती छान फुगलेले आहेत, उलटण्याने हलवून दाखवते बघा, मस्त असे फुगतात। आणि हे जे राहिलेले आहेत का नाही थोडे हे टाकून नाही द्यायचे कारण आपण खडे वगैरे सगळं काढलेले आहेत, ह्याच्या सकाटच आपण दळून आणायचं आहे। तर हे मी काढून घेते बघा, किती मस्त असे फुगलेले आहेत बघा, ह्या एकदम छान अशा फुगतात। आणि थोडे काय वेळेला होतं ना ते फुगत नाहीत, साधारण फुगतात, असे नाहीत बघा। मी तुम्हाला बोटानं फोडून दाखवते, फक्त जळून द्यायचे बघा, फुटतं लगेच, ते पण फुगतात पण असे लह्या अशा होत नाही आहेत। तर मी अशा पद्धतीनं सगळे करून घेते बघा, अशा पद्धतीनं मी सगळे भाजून घेतलेले आहे। ते असं मोठा कपडा घेतला ना तर हा मी कॉटनचा बघा, नवीनच कपडा आहे माझा, मोठा घेतलेला आहे। तर
असं भाजलेत बघा, किती छान भाजले. ते मोठं फडकं घेतलं का नाही की चांगले भाजतात बघा. आणि जास्त करून काय होतं माहिती आहे का, उडत नाही, सगळ्या किचनवर होतात. पूर्णपणे आपल्याला ह्या सगळ्या भाजून झालेल्या आहेत ते राजगिऱ्याच्या, पूर्णपणे झालेल्या आहेत. आता आपण हे थंड होऊन घेऊया आणि मिक्सरला बारीक करूया. तर गॅस बंद केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ. ते 1 चमचा जिरं आहे. तर हे आपण ह्या कढईमध्येच असंच ठेवून देऊया, कारण आपले बाकीचं साहित्य ना थंड होते, तर जास्त जळून द्यायचं नाही. हलकंसं फक्त भाजायचं आहे ह्याला आपल्याला, म्हणजे त्याच्या ना थालपिठाला वगैरे वास छान येईल असा. जर आवडत असेल तर टाका. आमच्या भागाला खरंच जिरं वगैरे काय टाकत नाही ते, पण एवढे कमेंट येतात तुम्ही जिरं का टाकलं नाही, हे का टाकलं नाही, म्हणून मी हे एवढं जिरं टाकते बघा. 1 चमचा जिरं आहे हे. थंड होस्तोवर बघा मी ताटातच ठेवलं होतं, तर एकदम थंड झालं पाहिजे, जरा बी गरम नाही पाहिजे. नाही तर काय होईल, मिक्सरमध्ये आपल्याला चिटकेल, किंवा तुम्ही घरगुती चक्कीमध्ये जर दळून आणलं ना तर चिकट होतं. त्यासाठी एकदम थंड होऊन द्यायचं. आणि मी ही कढईमध्ये जिरं ठेवलं होतं, ते जिरं बघा मी ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं आहे. तुम्ही थोडंसं जास्त घातलं, आवडत असेल, तुम्ही वापरत असाल तरी चालेल. ही रेसिपी बघितली की एक लाईक करा आणि एक कमेंट करा. तर आता हे सगळं आपण एक मिक्सर करून घेऊया आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे, कारण मी घरच्या घरी झटपट होण्यासारखं मी बनवून दाखवते, त्यामुळे मी हे मिक्सरला करणार आहे बारीक. तर हे एकजीव असं एकदम सगळं मिक्स झालं पाहिजे, अशा पद्धतीत कालवून घ्यायचं. पूर्णपणे बघा मिक्स करून घेतलेलं आहे हे. आणि आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं एकदम बारीक करायचे, जाडसर असं ठेवायचं नाही आहे. मी थोडं काढून घेतलं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि एकदम आपण हे बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. मिक्सरला बघा बारीक करून 2 वेळा मी चाळून घेतलेलं आहे. आपण अजून एकदा चाळायचे. तर मी ताट घेतलं आहे बघा, आणि ह्याच्यामध्ये चाळण घेतलेली आहे. ह्यांना मी पुरण बनवते, त्याची चाळण आहे, एकदम बारीक आहे बघा. अशा पद्धतीने चाळून घेतलेलं आहे. दुसऱ्यांदा 2 ते 3 वेळा मी चाळलं आहे बघा. एकदम थोडंसं राहिले, हलकंसं एकदम. आणि बघा हे झालेलं आहे. जर तुम्हाला ही उपवासाची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.